एक तर विधानसभेचं सत्र इथे आणायचंच नाही. आमच्या जखमावर तिखटमीठ तोडण्यासाठी विधानसभेत सत्र आणायचं नाही. त्यावर करोडो रुपये खर्च करायचे नाही. आमच्या दुःखावर जागण्या द्यायच्या नाही. तुम्ही विधानसभेचा अधिवेशन इथे आणू नका. तुमचे बोर्ड लागणार नाही. आमचे सारे सखे सोबती त्यांनी जे बोर्डवरचे होल्डिंग ते फोटोवरती त्याच्यावर साफ असतील ते जाळून टाकतील. या मंत्र्यांचं आणि महाराजांचं स्वागत करणारा एकही बोर्ड मात्र बसता कामा नये. त्यांच्या खानावी होता कामा नये. त्याचं पाऊल लावलं हातू लावलं पाहिजे. ही कंबर कसून पुढे जावं लागेल. सेनापतीचे बसते आहे त्याची जबाबदारी आम्ही जात आहोत. आपले लोक बसले तिथला एक एक माणूस हजाराच्या किमतीचा हजारो रुपयाच्या पाठीशी आणि म्हणून महाराज सरकार तुमचं काळ तो तुम्ही इथे दाखवू नका. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि त्याच्या मंत्रिमंडळाने काळ तो या विदर्भात दाखवू नये. या पुरीत विदर्भात भ्रष्ट केलेलं आहे. तुम्ही चालते व्हा. तिथे येऊ नका. लुटमार थांबवा. माझ्या सारे शुभेच्छा मी स्वतः माझ्या पूर्ण कुटुंबीशी या माझ्या सोबत्यांच्या सोबत आहे. माझ्या सगळ्या शुभेच्छा. पुढच्या कार्यक्रमात मी जातोय. जय हिंद जय विदर्भ. एक तर विधानसभेचं सत्र इथे आणायचंच नाही. आमच्या जखमावर तिखटमीठ तोडण्यासाठी विधानसभेत सत्र आणायचं नाही. त्यावर करोडो रुपये खर्च करायचे नाही. आमच्या दुःखावर जागण्या द्यायच्या नाही. तुम्ही विधानसभेचा अधिवेशन इथे आणू नका. तुमचे बोर्ड लागणार नाही. आमचे सारे सखे सोबती त्यांनी जे बोर्डवरचे होल्डिंग ते फोटोवरती त्याच्यावर साफ असतील ते जाळून टाकतील. या मंत्र्यांचं आणि महाराजांचं स्वागत करणारा एकही बोर्ड मात्र बसता कामा नये. त्यांच्या खानावी होता कामा नये. त्याचं पाऊल लावलं हातू लावलं पाहिजे. ही कंबर कसून पुढे जावं लागेल. सेनापतीचे बसते आहे त्याची जबाबदारी आम्ही जात आहोत. आपले लोक बसले तिथला एक एक माणूस हजाराच्या किमतीचा हजारो रुपयाच्या पाठीशी आणि म्हणून महाराज सरकार तुमचं काळ तो तुम्ही इथे दाखवू नका. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि त्याच्या मंत्रिमंडळाने काळ तो या विदर्भात दाखवू नये. या पुरीत विदर्भात भ्रष्ट केलेलं आहे. तुम्ही चालते व्हा. तिथे येऊ नका. लुटमार थांबवा. माझ्या सारे शुभेच्छा मी स्वतः माझ्या पूर्ण कुटुंबीशी या माझ्या सोबत्यांच्या सोबत आहे. माझ्या सगळ्या शुभेच्छा. पुढच्या कार्यक्रमात मी जातोय. जय हिंद जय विदर्भ.